गाये लोड प्रमाणे 5 दिवशी तुझी सेवा केली असा कशी किती काय तू जाणा चूक माग झाला क्षमा कर आईच्या कष्टा कामाकडे गाडी जोडीकडे मला उद्योगाकडे सर्व हसराकडे आता गमताकडे काय बाबा तुझी नजर अशी अशी सेजाकीन बरी सेवा करून घेतल्याने बरे कचे पूर्ण हरि आला हरि आला हरि आला रे हरि आला हरि आला हरि आला रे हरि आला हरि आला हरि आला रे हरि आला हरि आला आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे विठेवरी उभा त्याचा काठेवरी हात काय माऊलीचा पंढरीनाथ विठेवरी उभा त्याचा काठेवरी हात काय मौजेचा पंढरीनाथ आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे आम्ही आलो या देवाच्या भेटी रे देव भेटलाय अर्ध्या वाटे रे जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला जनाबाईने पत्र लिहिले पंढरपुराला पत्र वाचुनी आनंद झाला पांडुरंगाला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम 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 गळ्यात माळ हातात ताळ मुखाने बोला जय गोपाळ गळ्यात माळ हातात ताळ मुखाने बोला जय गोपाळ पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे पायी लागती खडे विठोबा धावत ये बा पुढे पुढे सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार सूर्य उगवला प्रकाश पडला आडवा डोंगर गोकुळात हा कृष्ण जन्मला 8वा अवतार सूर्य उगवला प्रकाश पडला